तर विशाखा सुभेदारांच्या मुलाला मायदेशी आणणार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ग्वाही दिली आहे। मुलाची कुवेतमध्ये राहण्याची व्यवस्था करण्यात आल्याचं सुद्धा एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आहे। विशाखा सुभेदार यांचा मुलगा सुरक्षित असल्याचं सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय। विशाखा सुभेदार ताई आपल्या अभिनेत्री आहेत, त्यांचं माझं फोनवर बोलणं झालं आणि त्यांचा मुलगा कुवेतमध्ये आहे। 3-4 दिवसापासून तो लंडनला जात होता, परंतु हे सर्व युद्धजन्य परिस्थिती, युद्ध सुरू झालं आणि त्यामुळे तो तिथे कुवेतला अडकलेला आहे। आमचे डॉक्टर राहुल त्यांच्याशी बोललेले आहेत, त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि त्याचबरोबर कुवेतमध्ये जोपर्यंत त्यांना इकडे आणण्याची व्यवस्था आम्ही त्याची व्यवस्था करतोय, परंतु तोपर्यंत तिथं सुरक्षितपणे तिथं त्यांची राहण्याची व्यवस्था कुठेही त्यांना गैरसोय होणार नाही याची काळजी आम्ही घेतोय।